नमस्कार सख्यांनो, मी सुषमा कुलकर्णी बोलते। मी आपल्याला एक आज नवीन पदार्थ शिकवणार आहे, त्याचं नाव आहे ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा। चला आता आपण साहित्य बघू। साहित्यामध्ये ज्वारीच्या लाह्या, मोहरी, जिरं, तेल, तिखट, धणाजिरा पावडर आहे, हळद आहे, हिंग आहे, कढीपत्ता, लिंबू, कोथिंबीर, शेंगदाणे, मोहरी, जिरं आणि साखर आणि मीठ चवीप्रमाणे। पण ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा करायला सुरुवात करू। मग आपण ज्वारीच्या लाह्या एक पाच मिनिटं पाण्यात भिजवून घेऊ आणि नंतर मग रोळीत उपसून घ्यायच्या आणि मग कढई तापत ठेवायची आणि चिवडा करायला घ्यायचा। आता आपण तेल टाकू आधी। तेल टाकलं की थोडीशी मोहरी टाकायची। मोहरी टाकू आधी, थोडी मोहरी तडतडली, मोहरी आणि जिरं टाकायचं। नंतर शेंगदाणे टाकायचे, थोडा कढीपत्ता टाकायचा, शेंगदाणे परत आल्यानंतर थोडीशी हिंग टाकायचा, हळद टाकायची, थोडी धणाजिरा पावडर टाकायची आणि एक चमचा तिखट टाकायचं। लाह्या टाकायच्या, वाफ येण्याकरता एक 5 मिनिटं झाकण ठेवूया आपण त्याच्यावर। हा आता छान वाफ आली आहे त्याला चांगली। आता आपण त्याला थोडस मीठ टाकू, थोडे चवेनुसार मीठ टाकायचं, लिंबू पिळूया आणि चवीनुसार साखरेची चव टाकायची, कोथिंबीर घ्यायची, थोडी कोथिंबीर टाकायची। आता आवडीनुसार आपण त्याच्यावर थोडस ओलं खोबरं टाकायचं आणि डाळिंबचे दाणे टाकायचं। झाला आपला स्वादिष्ट पौष्टिक ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा। झाला आपला लाह्यांचा चिवडा। हा पदार्थ पचायला हलका आहे, पौष्टिक आहे आणि रुचकर आहे। सगळ्यांनी त्याचा आस्वाद घ्यावा आणि धन्यवाद।